ते बघ आलंय बघ पाण्यात दिसते ते छान वाटतंय. काळवी ते हे होतं वाळवी नव्हती ती काळवी. काळवी. चला आता आम्ही परत चाललो आहे. आता भाजी आणायला जाते भाजी. आणि आता किती वाजले माहिती का तुम्हीच बघा 5:45 झाले आणि आहे थोडासा नाही एवढं पण सेट नाही झालं अजून. बाय बाय. काव्या गेलेली आहे. आता कुठे चाललोय आपण? आता एक पाईप आणलेले पहिले तर पाईप रिप्लेस करायला चाललो आहे. नंतर काजलला फिरायला नेणार आहे. तिसरं भाजी आणायची आहे. चौथा डीमार्टला जायचं. सर्व आज जे 4 व्हिडिओ बनायचे ते एका व्हिडिओमध्ये सर्व होणार आहे आता. चला बसा तू बस आणि आपल्या घराला बाय बाय परत. गावी घर असणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कसं आपल्या घरी कधी पण आलं कधी पण गेलं आहे ना. चला बाय बाय घर. बाय बाय घर. आपण आता कुठे चाललो फिरायला माहिती आहे? सरप्राईज. आता सनसेट होतोय तर आपण कुठे बेस्ट ठिकाण काय असेल सनसेटच्या वेळी सांग. हां काजलला आवडेल का तिकडे जायला? आवडेल. बघा या चष्म्याने कसं माहिती एकदम प्रोटेक्ट वाटतं. असं काहीच वाटत नाही की हवा जाते किंवा काय. आणि क्लिअर पण दिसतं समोर. असं वाटतच नाही हा चष्मा घातलेलाच नाही असं वाटतं. समोर बघा गाड्या आहेत. वेग आलेला आहे आय लव्ह रत्नागिरी. आणि इकडे माहिती ना पुढे कॉलेज आहे. आता आपण कुठे आलेलं माहिती आहे काय? समोर लिहिलं आहे बघ द गेटवे ऑफ रत्नागिरी. मांडवी बीच. तर ही आहे रत्नागिरीची मांडवी ब्रिज. मांडवी बीच. टॅटू. समुद्राचा असं वरती बघायला छान वाटतो. हात जर कॅमेरा मी खाली घेतला तर वाळू आहे. हा वाळू आहे ते असं एवढं नाही वाटत. इकडे कसं वाटतं संध्याकाळचं? हे बघा किती वाजले माहिती एक्झॅक्ट 6:25. आणि हा जो तुम्हाला कॅमेऱ्यातून एवढं दिसणार नाही पण रिअल बघणार खूप मस्त वाटतं ते. चल आता लास्ट लँडला. आपण लास्ट टाइम तिकडे गेलो होतो ना. ते आम्ही सेल्फी काढतोय. सेल्फीपेक्षा तुझ्या पाठचं ते बघ ते पाण्यात जे बघ आलंय बघ पाण्यात दिसते ते छान वाटतंय सनसेट होताना. म्हणून काजलला खास करून इकडे आणले सनसेटच्या वेळी. आपण लास्ट टाइम कुठे गेली काजल? लास्ट टाइम आलेलो माहिती आहे बोटमध्ये बसलेला फोटो काढलेला. ती बोट आम्हाला दिसलेली आहे तिकडे आहे ना ती. पण कोण नाही त्याच्यात. ती लावली आहे तशी एवढी लावली आहे तर पाणी खाली आला ना तो. आज पाणी जास्त आहे ना हो दगड. आणि लास्ट टाइम आपण तो प्रश्न टाकला होता ना ते ह्याच्यात काय होतं ते वाळवी. ते हे होतं वाळवी नव्हती ती काळवी. वाट लावली काजल. ते बघा हाय. हे बघा इकडे आहेत ते बघा है ना. किती वाजले बघा 6:30. आणि हा एंड पॉइंट आहे ना. संपला. ह्याच्या पुढे उतरलं की डायरेक्ट मुंबईला पोहोचू. संपला. एक पाय बाहेर एक पाय आत. हे छान वाटतं बघ. हा एकदम एंडिंग पॉइंट. मध्ये असं वाटतच नाही पाणी मला. तिला जमीन वाटते ती. हो मध्ये ना ती काय दिसते ती मध्ये मध्ये हाय तिकडे का. अजून सनसेट व्हायला अजून टाइम आहे. 6:30 वाजलेत ना. आय गेस 6:45 होईल आज. पण हवा खूप छान आहे इकडे ना. कार आणि एकदम मस्त. हा कॅमेरा ठेवला आम्ही बाहेर.
बाहेरची क्वालिटी एकदम हे आहे ना फ्रेश. प्युअर आहे, फ्रेश आहे. किती वाजले? किती वाजले? 6:45. आता आम्ही चाललो बाय बाय बीचवरून चाललो बाय बाय. बाय बाय बीच. घोडामध्येच आहे रस्त्याचा. आता हा मार्केट आहे रत्नागिरी. हा रत्नागिरीचा मार्केट इकडे शनिवारचा मार्केट लागतो. आपल्या विक्रोळीला मंडेचा लागतो ना. पण आता ना सध्या इथे शनिवारचं पण बंद केलं आहे मार्केट. आधी लागायचा. हा हे रत्नागिरीचा मार्केट आहे ना. हो. इकडे सर्व काय मिळतं. आम्ही पण इकडून येतो. जरा प्रेस करायचे आणि बांगडे ढकलायचे. हाताला प्रेस करा, बांगड्याला ढकलू नको अजिबात. किती डझन घेतले? 2 डझन. 2 डझन घेतले. कुठे आलो आपण? आता आम्ही डीमार्टला आलो. पाटीत आमच्या डीमार्ट है ना. हो. आज खूप दिवसानंतर आलो. पण आज काय काय केलं ना बीचवर जाऊन. पण हे राहू दे इकडेच. आज काजलला नाही बोलायचा चान्सच नाही दिला. जे काजलला पाहिजे होतं ते दिलं आहे ना. नाही तर मी काजलला नेहमी बोलतो हे नाही ते नाही ना. आज सर्व घेतलेलं आहे. घरी जाऊन दाखवूया ना. आता भरणार कसं याच्यात. तर फायनली इथे आम्ही आलो आहे. घरी बसलो. ॲक्टिवा की जय हो. ॲक्टिवा असा बाईकची कामं ॲक्टिवा अशी करते ना की लोड बघा किती असतो त्याच्यावर. काय काय आहे बघा. इकडे लावलेलं आहे, ह्याच्या खाली एक आहे, ही दुसरी आहे, इकडे एक लावलेलं आहे, इकडे एक आहे. आणि आम्ही दोघं पण आलो ह्याच्यावरून. मेन म्हणजे अजून आणि भाजीची पिशवी सुद्धा आहे इथे आहे है ना. आणि माझ्या हातात हा बॉल आहे, तो पकडून आणलाय. आता केवढं सामान आहे. आता सर्व सामान आता आतमध्ये घेऊया ना. हो. आजची शॉपिंग ही डीमार्ट शॉपिंग न बोलता काजलला काय नाही बोलायची शॉपिंग. म्हणजे नेहमी काजल काय ना काय विचारते ना की हे घेऊ काय हे घेऊ काय. म्हणजे जर पटलं तर आपण घेतो. पण ह्यावेळी काजलला मी एक वेळा पण नाही बोललो. जे काजलला बोललो हा हे घेऊ का, हा घे, हे घेऊ का घे. तर आता काय काय घेतलंय. क्वेश्चन मार्क होता ऍक्च्युली. आज काय आलं है ना. आज काय. तर आज एवढं सर्व घेतलेलं आहे. असं नाही की जे फॅन्सी दिसतं ते काजलने घेतलं. ॲक्च्युली फॅन्सी मी पण घेतलेलं आहे. तर काय काय ते तुम्हाला घेतलंय कसं लाईफ लॉंग राहणार आपल्या. हां आता काय काय घेतलं आहे ते आम्ही तुम्हाला सर्व पहिलं पिशवीतून काढूया. असं सजवतो आम्ही सर्व इकडे आणि मग तुम्हाला दाखवतो पटपट. आता इथे बघा मी प्रॉपरली सर्व डिवाइड केलेलं आहे. काय कसं आहे आणि कुठे काय आणि किती काय घेतलं आहे आणि कशासाठी आणि कोणासाठी काय घेतलेलं आहे. ठीक आहे. सर्वात आधी आपण गेम्सपासून सुरुवात करूया. काय असं माहिती काय मोठं झालं तरी आपण म्हणजे लहानपणी आपण फिट किंवा असं का असायचं कारण आपण वेगवेगळे गेम्स खेळायचो आणि आउटडोर गेम्स खेळायचो. आता जसे आपण मोठे झालो आहे ना तसे आपण गेम्स विसरलो आहे. सर्व मोबाईलवरती करत राहतो, चॅट करत राहतो किंवा काहीतरी सोशल नेटवर्किंगवर राहतो. आणि आपली लाईफ पण आता खूप बिझी झाली. किंवा युट्यूबवरच राहतो आपण असं बोलूया आमचे व्हिडिओ बघत. तर आपण काय करतो माहिती का आउटडोर गेम्स खूप विसरलेलो आहे. तर मी काय केलेलं इकडे मला बास्केटबॉल घेतलेला आहे. मला खेळता नाही येत पण बास्केटबॉल घेतलेला आपल्याकडे जागा आहे. आता ती मी रिंग घालणार आहे बास्केटबॉलची वरती. इकडे पण कुठे नाही बाहेर आपल्याला लावेल आणि त्याच्याबरोबर मी बास्केटबॉल खेळेन. ते झालं. त्याबरोबर इंडोरसाठी असंच फन गेम्स एक आपलं ते असतं ना बॉलिंग ते पण करणार आहे. म्हणजे एक कॉन्सन्ट्रेशन एक नेम बघूया किती पडतात की नाही असा मजा म्हणून 1-2 घेतलेला आहे. आणि खूप दिवस झाले माहिती आहे की एक्सरसाइज होत नाही
ते कधी कधी काय असतं, आम्ही सुद्धा क्लायंट्सला असं सांगतो की कधी कधी काय असतं माहिती, आपण नवीन कपडे घेतले, स्पोर्ट्सचे कपडे घेतले तर एक्सरसाइज करायला वाटतं. तर ह्यावेळी मी काय घेतलेलं माहिती, योगा मॅट घेतलेलं आहे. आता त्या निमित्ताने तरी मी पसरवेल, मी पण करेल आणि त्या निमित्ताने काजलला पण बोल, काजल आता योगा मॅट आणलं जाईल, त्याच्यावर योगा कर. हे 3 गोष्ट आम्ही असे फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी केलेले आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो 100% ह्याच्याने आमची फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढणार आहे. कारण आम्ही ज्या दिवशी बॅडमिंटन पण घेतला होता ना डीमार्टमधून, त्यापासून आम्ही बॅडमिंटन पण खेळतो. आम्ही रोज संध्याकाळी बॅडमिंटन. हा, ज्यावेळी बाहेर असतो कामानिमित्त तर नाही खेळत, पण संध्याकाळी जर घरी असलो तर बॅडमिंटन आम्ही नक्कीच खेळतो. हे झाले 3. आता शॉर्टमध्ये तुम्हाला अजून पटापट सांगूया. हे बघा, हे फुल आपण घेतलेले आहेत ना, आपण फ्लावर पॉट आणलेत ना मुंबईवरून, ते लावून पण दाखवू आणि नंतर त्यावेळी तुम्हाला प्राइस पण सांगू. हे प्लांटर साठी आणलंय तिकडे ठेवायला. हा, आता तिकडे ते काजलने काय घेतलंय, हे कंटेनर्स आहेत, स्टोरेज कंटेनर्स घेतलेत, 5चे सेट आहेत ते. हे बघ, हे पुढे घेतलेत ना, तर हे कसं पडलं माहिती काय, 149 ला हा बंच पडलाय. हा सिंगल बंच, सिंगल. आणि हा कितीला पडलाय, सेम प्राइस 149, 150 रुपये. ठीक आहे. मग इकडे आम्ही कंटेनर घेतलंय, कारण फ्रीज मध्ये काय ना काय ठेवायला बोललात ना, तर 119 रुपयाला पडलेला आहे. इथे ट्रॅव्हलिंगच्या वेळी आम्ही पाणी विसरतो, तर ही कशी हँडी आहे, काजलच्या पर्समध्ये पण बाहेर म्हणून ही साधी बॉटल घेतलेली आहे. इकडे आम्हाला पुडिंग खायचं मन केलं म्हणून हे घेतलेलं आहे. इकडे काजलने तिच्यासाठी बिस्किट घेतलेलं आहे, नाईस बिस्किट. रस घेतलेला आहे, 50-50 घेतलेला आहे काजलनी. आणि केक घेतलेला आहे. हे सर्व खायचे आयटम घेतलेले आहे काजलनी. हा, अजून एक फिजिकल ऍक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मी अजून इकडे रोप पण घेतलेली आहे. रोप ना, आपण इकडे स्किपिंग रोप म्हणतो ना, दोरी उड्या मराठीत तर बघा, बोलतात. एक मॅट, योगा मॅट, हे गेम, स्किपिंग रोप आणि आपला बास्केटबॉल, हे 4 वस्तू घेतलेले आहेत. म्हणजे कसं डिव्हिजन मी लगेच समजेल तुम्हाला. हा, आता ही गोष्ट तिकडे जाऊ दे, ते मी नंतर एक्सप्लेन करेल काय का तिकडे ठेवलं. इकडे बाहेरच्या फालुदा खाण्यापेक्षा आपल्या घरातलं दूध घ्यायचं आणि मिक्स करायचं. हे पण बाय 1 गेट 1 फ्री होतं. 80 रुपयाचं एक पाकिट, त्याच्यात 75 रुपीजमध्ये 2 मिळाले ना मला. 1 लिटर दूध म्हणजे आम्ही दोघं पिऊ शकतो. आम्ही तुम्हाला ती रेसिपी दाखवू कशी बनवायची ती. आणि इकडे काय आणलंय, तेल आणलंय, साबण आणलेत. साबणमध्ये मी तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो. आय गेस ती इन्फॉर्मेशन तुम्ही सर्व साबण घ्यायच्या अगोदर चेक केलं पाहिजे. साबणाच्या इकडे कुठे पण लिहिलेलं असणार TFM. जरा काजल कॅमेरा जवळ घेऊन ये. आय गेस तुम्हाला दिसतंय की नाही, पण TFM इकडे दिसते लिहिलेलं असणार. TFM हे 3 लेटर लिहिलेलेच असले पाहिजे. आणि ते कधी पण अंगाचा साबण असेल, बॉडी वॉश साबण असेल तर ते 70%च्या वरती पाहिजे किंवा 70%. 70%च्या जर खाली असलं तर तो साबण हँड वॉश असतो. हा, त्याच्या खालीचा असलं तर हँड वॉश, त्याच्या वरती असेल तर बॉडी वॉश. लक्षात ठेवा, तुम्ही कधी पण बॉडी वॉश कोणतीही ब्रँड घ्या, मी ब्रँड प्रमोट नाही करत, पण TFM परत रिपीट करतो, 70%च्या वरती पाहिजे. जेवढा वरती असेल ना, लाईक 75 असेल तर खूप छान आहे तो, किंवा 70 तरी बस ना. हा, 70 असलं तरी ठीक, पण 69 असेल तर नका घेऊ. आता इकडे 2 पाकिट पनीर घेतलेले. आणि मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो, हाच पनीर चांगला. ते बाय 1 गेट 1 फ्री होतं बघा पनीर, मी तुम्हाला ग्रीन पॅकेट वाला, तो पनीर कडक होतो, कडक. आणि हा पनीर नरम राहतो. इकडे हँडवॉश घेतलेला आहे आपण, बाय 1 गेट 1 फ्री. इकडे बघा 84 रुपीज मध्ये 6 कॉलगेट आले ना मला. आणि कॉलगेटच्या पण ना इकडे कॉर्नरला लिहिलेला असतो, काजल बघ दिसतंय का तुला, सॉफ्ट किंवा सॉफ्ट आणि मीडियम आणि हार्ड पण असतो, स्ट्रॉंग पण असतो, असं लिहिलेला असतो. तो तुम्हाला कसा पाहिजे ते घ्यायचा. 84 रुपीजला 6 पडले, म्हणजे किती चांगली गोष्ट. आणि तुम्ही दर 3-4 महिन्याने आपला ब्रश चेंज करा. माझ्याकडे इकडे मुंबईला विसरून आलो, ब्रश पण आणला आणि मी टंग क्लीनर पण आणला. टंग क्लीनर पण तुम्ही वापरला पाहिजे. इकडे काजलने हे पाणी साफ करायला तिकडचं घेतले, हे वापर. हा, तर हे सर्व बघा प्लास्टिकचे सामान इकडे एवढे घेतलेले आहे. पिचकू घेतलेला काजलने असंच, हे खायचे सामान झाले बरोबर, डिवाइड केलं ना मी. हा, आता हे बघा 2 लटकन घेतलेलं आहे आपलं देवारा लावून आपण, तेव्हा हे लटकन घेतलेलं आहे. हा, तर हा लटकन आपल्याला पडलेला आहे 49 रुपीजला एक पडलेला आहे. तर 99 ला हे सर्व दाखवलं. एक काजलनी इकडे तिला कॉफी चहा पियायला मग घेतलेला आणि एकदम स्वस्त आहे, 29 रुपीजला फक्त, म्हणूनच मी घेतले. इकडे झालं. आणि इकडे मी मला छास घेतलेला आहे, नेहमीप्रमाणे मी छास पितोच दुपारचं. आणि तेल आहे इकडे, हे झालेलं इकडे. आता मी जरा जवळ येतो. इथे पटकन लहान मुलं कशी जाता जाता अशी घेतात आणि असे टाकतात लास्टला, तसं काजलनी ना ट्रॉली जवळ आली ना आणि मग तिने असं घेतलं पटकन टाकलं.
मग आज काजलचा दिवस होता, नाही मी बोललोच नाही. मग काजलनी स्लीपर घरी घालायला घेतली. किती एकदम स्वस्त ही 79 रुपीजची आहे, म्हणजे 80 रुपये बोलू शकतात. काजलने मला काय दिला घरी स्लीपर, ते कुचक कुचक आवाज होते ना, मग मी घेते बोलते. खूप ना आवाज करते, मग सगळे विचारतात असा कुठून आवाज येतोय, म्हणून मी ते स्लीपर. आणि काजलने इकडे सँडल घेतलेली आहे, ही कलर एकदम छान आहे, मला पण आवडला. ही डीमार्ट मध्ये 399 रुपीजला पडली. हा, आता हे मी जे फेकतोय ते वेगळी गोष्ट आहे. इकडे रवा आहे, रवा किती घेतलाय, आणि हे आपण 1 किलो घेतलाय रवा मी. आणि हा पण बघा 35 रुपीजला पडलेला आहे. तर ही झाली आमची इकडची शॉपिंग, म्हणजे शॉपिंगच आहे. आता तुम्हाला उठून मी दाखवतो बघा. आता ही मेन शॉपिंग बघा. हा, आता इथे बघा काजलनी हे नाईट ड्रेस असतो ना, हे 1 2 आणि 3 आणि हे सिंगल पडतं 299, म्हणजे 300 रुपयाला एक पडतं. इथे मी मला खूप दिवसांनी मला व्हाईट शर्ट आवडला, व्हाईट आणि हे बघा हे घातलं ना, हे दोन कॉम्बिनेशन किती छान वाटेल बघा. हो, हे घेतलेला व्हाईट शर्ट मी. आणि इथे मी काय झालं माहितीये काय, माझे सर्व जीन्स मुंबईला राहिले, तिथे एक सुद्धा जीन्स नाही, फक्त ही आणि ती पण एकदम शेड खराब झालेले होते, कमी झालाय. तर ब्लू जीन्स घेतली आहे, डार्क ब्लू घेतली आहे आणि एक ब्लॅक आणि ब्लॅक जीन्स घेतली, 3 घेतलेले आहेत. आणि इथे मला हा टी शर्ट आवडला, तर मी एक टी शर्ट घेतला, म्हणजे कधी इकडे तर बाहेर जायचं झालं तर. आता इथे बघा, इथे हा एक टी शर्ट, हे 2 रेग्युलर म्हणजे नॉर्मल वेअर टी शर्ट्स आहे, हे आणि हा जरा चांगला टी शर्ट. हे 3 टी शर्ट घेतले मी माझ्या मामाला, उज्ज्वला आत्याच्या हसबंडला. उज्ज्वला आत्याच्या हसबंडला. आणि ते तुम्हाला माहिती आहे, तर मी इकडून घेतलं होतं, तुम्हाला माहिती आहे का, बँड्रा लिंकिंग रोड वरून शॉर्ट्स घेतले होते, पण ते दोन्ही शॉर्ट्स आम्ही मुंबईलाच विसरून आलो. तर हे एक चड्डी आणि ही एक चड्डी, हे सुद्धा उज्ज्वला आत्याच्या मामाला, आय मीन सॉरी, उज्ज्वला आत्याच्या हसबंडला, आमच्या मामाला. हे म्हणजे हे 3 आणि हे 2 मामाला. आता इथे बघा, हे ना हे बब्बी आत्याच्या घरी जे बोलू नाही शकत त्यांना मी व्हिडिओ मध्ये दाखवत नाही, अगोदर दाखवलंय त्यांच्यासाठी. हे घेतलंय नवीन पोपट, माहितीये ना, समजलं. हे पण बब्बी आत्याला पाहिजे होतं, त्यांनी खास सांगितलं होतं की डीमार्ट मध्ये गेला तर आणा. इथे मी घेतलेलं आहे, हे काय म्हणतात त्याला, आवळा मिठा कॅन्डी. हे माझ्या आजीला खूप आवडतं, तर आजीसाठी घेतलेलं आहे. आणि ते आवळा ज्यूस, आमला ज्यूस आजी आणि आत्यासाठी घेतलेलं आहे. म्हणजे हे बघा, म्हणून इकडे काय ठेवलं, ही शॉपिंग आहे ना बघा, एवढी शॉपिंग, ही द्यायची शॉपिंग, हे द्यायचे, हे आमचे कपडे है ना, आणि हे असं घरातलं. तर तुम्हाला शॉपिंग कशी वाटली आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आज आम्ही दोघांनी शॉपिंग केली. हा, मग आम्ही दोघंच करतो. आई नव्हती, हा, फक्त मम्मी इकडे बघायला असते, तो पार्ट मिसिंग होता. तर मम्मी कसं वाटलं शॉपिंग आम्हाला सांग जरा. आणि सर्व युजफुल शॉपिंग केलेली आहे. हो, सगळी युजफुल शॉपिंग केली आहे. तर तुम्हाला कसे वाटले दिवस, कसा वाटला, काय काय केलं दिवस मध्ये, आता ते मला पण लक्षात येत नाही, सकाळपासून खूप बिझी होतो. आलो आहे जेवणात, आता जेवण 9:30 वाजलेत रात्रीचे, आणि आता जेवणाची तयारी करणार आहे. हा, आता काजल जेवणाची तयारी करेल आणि मी माझं काम करेल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय.